गणपती बाप्पा लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. देव बाप्पा तू आलास. केव्हापासून आम्ही तुझी वाट पाहतोय. ये बाप्पा ये, या भक्तांना दर्शन. नमस्कार मित्रांनो, वेलकम बॅक टू माय यूट्यूब चॅनल आणि परत एकदा तुमचं माझ्या या चॅनलवरती तुमचं हे स्वागत आहे. तर आज आम्ही पाहणार आहोत म्हणजे गणपतीची तयारी आपल्या कोकणामध्ये कितपर्यंत झालेली आहे. तर आता गणपती यायला म्हणजे जेमतेम 4 ते 3 दिवसच राहिले आहेत आणि 10 तारखेला आपले बाप्पा हे म्हणजे आपल्या घरी येणार आहेत. त्यामुळे तुम्ही जर वेंगुर्लेकर जर असाल तर तुम्हाला गुंडू मिस्त्री हे तुम्हाला माहीतच असतील. तर गुंडू मिस्त्री यांच्या आम्ही शाळेत आज जाणार आहोत आणि त्यांच्या शाळेतून म्हणजे ज्या मूर्त्या जे केल्या जातात ते मी आज तुम्हाला दाखवणार आहे ह्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो जे आमचे मुंबईकर आहेत तर त्यांनी लवकर आता सुट्टी टाका आणि आपल्या कोकणात या. तर चला आता मित्रांनो लवकर जाऊया आणि आपण आता व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो आम्ही फायनली आता लोकेशनवरती म्हणजे पोहोचलेलो आहोत. सो हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. ओके, सो लेट्स गो इनसाइड. आम्ही आता गुंडू मिस्त्री यांच्या आता चित्रशाळेत आहोत. तर तुम्हाला जी म्हणजे मूर्त्या आहेत तिकडच्या त्या मी तुम्हाला आता दाखवणार. तर रंगकाम वगैरे जास्तीत जास्त आता कंप्लीट झालेलं आहे आणि डोळे उघडण्याचं काम, गोल्ड वगैरे जे चढवलं जातं ते काम आता चालू आहे इथे. तर मित्रांनो आपल्यासोबत आहेत म्हणजे आपल्या चित्रशाळेतील गुणवंत मिस्त्री आपल्यासोबत आहेत. ते म्हणजे ह्या चित्रशाळेचे आधारस्तंभ आहेत आणि पिढ्यानपिढ्या हे चालत आलेली ही चित्रशाळा आता त्यांच्या खांद्यावरती आहे. तर गुणवंत मिस्त्री तुम्हाला आता ह्या शाळेला म्हणजे चालू करून किती वर्ष झाली. आता ह्या पहिले म्हणजे तुमच्या आधी कोण चालवत होते. वडील कधी वडीलच्या पाठून आम्ही भाऊ जवळ करतो. त्याच्या पाठून आम्ही भाऊ केल्यानंतर तो भाऊ आमचा आता करत नाही, मी करतो. तेव्हा मूर्ती घडवणं हे आपलं काम माझे मुलगे असतात. म्हणजे तुमचे फॅमिली सकट तुम्ही हा काम केला जाता. केला जातो. दुसरी गोष्ट म्हणजे काय आमचं परंपरेचा धंदा चालू राहिला त्याच्यामध्ये जास्त करून ते जास्त मूर्ती असतात, हाती मूर्ती असतात. हाती बनवलेले असतात जास्त मूर्ती, आयटीतले कमी असतात. मूर्ती असतात आणि हो आमचा मोठा व्यवसाय आहे पहिल्यापासूनच. तो आपलं मी सांभाळी दिलो आम्ही व्यवस्थित. आमच्याकडे प्लॅस्टरचे गणपती वगैरे नाही. बरोबर. मग मातीचे गणपती गणपती करत नाही कसले. बरोबर. मूर्ती घडवणं आमचं काम फक्त आणि व्यवसाय आपलं चालू राहतो असं आम्ही आपले ह्या करतो. आपले देवाकडे आम्ही प्रार्थना करतो. बाकी आमचे विषय काय नाही, मिस्त्री काम नंतर आम्ही. तर सीझनापुरती हे गुणवंत मिस्त्री म्हणजे त्यांचा हा व्यवसाय आहे की मूर्त्या घडवणं आणि त्यांची कला ते लोकांपर्यंत खूप म्हणजे आपल्या गोव्यापर्यंत पण ते पोहोचवतात. त्यांचं नाव म्हणजे गोव्यात पण गाजलेलं आहे आणि आपल्या संपूर्ण सिंधुदुर्गात पण यांचं नाव हे गाजलेलं आहे. हो, आणि बरीचसं त्यांना प्राईज पण मिळतात प्रत्येक वर्षी त्यांच्या गणपतीला आणि त्यांचं नाव हे म्हणजे पूर्ण सिंधुदुर्गभर गाजलेलं आहे. तर मित्रांनो मी तुम्हाला यांचा नंबर खाली डिस्क्रिप्शनमध्ये टाकतो. तर तुम्ही यांना कॉन्टॅक्ट करून तुम्हाला गणपती वगैरे जर पाहिजे असतील तर तुम्ही ह्या नंबरावरती खाली डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिलेला आहे तिथे तुम्ही ह्या नंबरावरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर मित्रांनो हा जो तुम्ही गणपती पाहत आहात तो म्हणजे पूर्णपणे हाती गणपती केलेला आहे. यामध्ये साच्याचा वगैरे काही उपयोग केलेला नाही आहे ह्या गणपतीमध्ये. तर तुम्ही आता इथे हा जो फोटो पाहत आहात तर तुम्ही हा फोटो पहा आणि ह्या गणपतीला पहा. प्रत्येक डिटेल वर्क तुम्ही पाहू शकता या मूर्तीमध्ये परफेक्टली तसाच. आणि खरी कला ही काय असते ती या मूर्तीद्वारे तुम्हाला पाहायला मिळत आहे मित्रांनो. एकही साच्याचा वगैरे काही उपयोग केलेला नाही, डिटेल वर्क आणि हाती गणपती आहे. तर ही मूर्ती आम्ही हाती बनवलेली आहे, मातीची बनवलेली आहे. एकूण सांच्याचा म्हणजे हाती आयटी वगैरे याचं काही नाही, साच्या वगैरेचं काही नाही, हाती बनवलेलं आहे. अशी आम्ही हाती मूर्ती बरेच बनवतो आम्ही. त्याच्यामुळे बनवतात तिथं जास्त आम्ही हातीच मूर्ती असतात. पण आता कायला लोकांका आयटीतले होय जातात निरनिळे गणपती वेगवेगळे
IT येतात त्याच्यामुळे त्यांचं होईल जातं. पण आमची काय कला आहे ना हो. की आम्ही हाती बनवतो, सगळे बनवतो, देवी बनवतो किंवा सरस्वती म्हणा, इतर कार्य कृष्णा म्हणा, नागोबा म्हणा, हे सगळं आम्ही हाती. आमच्याकडे नागोबाची सुद्धा ताट्या नाही, हो. आम्ही नागोबा सुद्धा हातीच बनवतो, हो सगळं बनवतो. बरोबर. दुसरी गोष्ट म्हणजे काय, हे आता गणपती आहे ना, हे आमचे सार्वजनिक गणपती आहे. हां आमच्या घरात 7 बिराडांचा गणपती आहे. ओके. हे आम्ही दर वर्षाला म्हणजे हा तुमचा एक घरगुती हा एक गणपती आहे. गणपती आहे. आणि तुमच्या इथे म्हणजे जास्तीत जास्त गणपती असतात हे हातीत बनवलेले गणपती असतात. आणि आम्ही कसे वह्याच्या क्वालिटीची मूर्ती होई तशी आम्ही बनवतो. ओके. आणि ही आता मूर्ती बघ तिकडे, हां ही आता मूर्ती आम्ही हातीने बनवलेली. ही एक मूर्ती आता आम्ही पाहत आहोत, ती पण म्हणजे हातीने घडवलेली मूर्ती आहे मित्रांनो. आता त्याला ज्या माणसाला गिरायक आहे ना त्याला हां. ती मूर्ती हातीच पाहिजे. हां. आणि ही हाती बनवलेली आहे. तर म्हणजे हे म्हणजे हा जो ग्राहक आहे तो म्हणजे दरवर्षी तुमच्याकडे हाती गणपती मिळतो म्हणून तो तुमच्याकडे येतो. आता माझ्याकडे नाही म्हटले तरी 100-150 गणपती आहेत, पण त्याच्यात आमच्याकडे नाही म्हटले तरी 30-35 गणपती माझ्याकडे जास्त चांगले म्हणजे हाती बनवलेले आहेत. हां ओके ओके. तर मित्रांनो अशा प्रकारे तुम्ही आता बऱ्याचशा मूर्त्या तुम्ही पाहू शकता. त्यात ही एक छोटीशी मूर्ती म्हणजे आमच्या बाप्पांची, ती पण म्हणजे जास्वंदाच्या फुलामध्ये किती चांगल्या प्रकारे म्हणजे वर्णिलेली आहे, ती तुम्ही आता इथे पाहू शकता मित्रांनो. हाती मूर्ती केलेली आहेत. तर मित्रांनो इथे आता तुम्ही पाहत आहात की मूषक राजांना कलरिंगचं काम चालू आहे. तर सिद्धेश तुम्हाला आता थोडीफार माहिती देईल. सिद्धे आता काय करतोय? आता बॉडी कलर करून झालेला आहे मूषक राजांना, ते आता शेडिंग चालू आहे. शेडिंगचं काम चालू आहे. म्हणजे शेडिंगचं काम म्हणजे डिटेल व इथे आता तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे म्हणजे शेडिंगचं काम चालू आहे. तर पहिलं एका म्हणजे बॉडी कलर दिलो आता, त्यानंतर शेडिंग होय मा? हो, पहिला बॉडी कलर मग शेडिंग. बॉडी कलरसाठी कसलो म्हणजे खयचो कलर तुम्ही यूज करतात? ॲक्रेलिक. ॲक्रेलिक. ओके ओके. मूषक राजांना तुम्ही पहिली बॉडी कलर दिला, त्यानंतर तुम्ही दिलेला आहे म्हणजे ती शेडिंग, आणि आता तुम्ही रेखणीचं काम म्हणजे डोळे ओपन करण्याचं काम हे आता चालू आहे. हो. तर अशा प्रकारे आमची विकास हे आमच्या सोबत आहे. तू आता इथं काय करते विकास? सोनेरी भरण्याचं काम इथे आता चालू आहे मित्रांनो. तर विकास माका तुका एक विचारायचं आता, म्हणजे एक मूर्ती घडवण्यासाठी म्हणजे काय काय प्रोसेस असता आणि काय काय गोष्टी तुमका करूचे पडतात? पहिल्यांदा ही शाडू मातीची मूर्ती आम्ही तयार करतो. हां. त्यासाठी शाडू मातीची म्हणजे एक पावडर येतात. पावडर म्हणजे तुमका बाजारपेठेत म्हणजे ही हार्डवेअर अवेलेबल, दुकानात हार्डवेअरच्या दुकानात तुमका अवेलेबल असा. ते पहिले जे जुने होते, हां हां, जे पहिले जे लोक होते तर ते म्हणजे खयच्या मातीपासून बनव? काळी माती, चिकन माती. काळी माती म्हणजे पहिले जे लोक होते ते म्हणजे काळ्या मातीपासून जे गणपती होते ते बनवत होते, पण बनवतो, अजून पण बनवतात. ओके. लॉकडाऊनमुळे माती अवेलेबल होणार नाही. हां, सध्या लॉकडाऊनमध्ये माती अवेलेबल होत नसल्यामुळे तर शॅडो मातीचा उपयोग करून ह्या गणपतीच्या मूर्त्या अशा प्रकारे बनवल्या जातात. तर अजून काय म्हणजे पुढली प्रोसेस काय असतात? ती माती आणल्यानंतर म्हणजे काय काय केलं जातं? त्या मातीत समप्रमाणात पाणी घातलं जातं आणि ती माती मळली जाते. ओके. ती सध्या हाताने मळली जाते किंवा आता मशीन पण अवेलेबल आहे, हां मळली जातात ती माती. त्यानंतर आपण हवी तशी नरम घट्ट याप्रमाणे एकजीव करून ती माती ठेवली जाते. त्यानंतर आपण हवी तशी मूर्ती तयार केली जातात किंवा साचे भरले जातात किंवा हाती तयार केली जातात. हां. तर विकास म्हणजे आता तुमच्या समोर आता एक पॉस्चर आता रेडी आहे, म्हणजे तुमची मूर्ती आता रेडी झालेली आहे. त्यानंतर मग पुढली प्रोसेस काय असते? मूर्तीला फिनिशिंगसाठी पाणी मारलं जातं. ओके. फिनिशिंग सरफेस फिनिश होण्यासाठी. हां आणि त्यानंतर दागिने वगैरे घातले जातात. हां. त्यानंतर ती मूर्ती पेंटिंगसाठी रेडी होते. त्यानंतर त्याला व्हाईट वॉश दिला जातो, बॉडी कलर केला जातो. ओके. त्यानंतर मूर्तीचे कपडे भरले जातात. हां हां. त्यानंतर डोळे उघडले जातात म्हणजे रेखणी केली जाते. त्यानंतर सोनेरी घातल्यानंतर मूर्ती पूर्णपणे तयार होते. तर मित्रांनो, तुम्हाला आता विकासने सांगितल्याप्रमाणे एका मूर्तिकाराकडून मूर्ती ही कशी घडवली जाते हे तुम्हाला आता कळलंच असेल या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, माझ्यासोबत आहेत ते म्हणजे नागेश मिस्त्री, गुंडू मिस्त्री यांचे सगळ्यात छोटे चिरंजीव. तर हे आता इथे काय करतायत तुम्ही? म्हणजे डायमंड लावण्याचं काम इथे आता चालू आहे. म्हणजे ही मूर्ती आता संपूर्ण रेडी झालेली आहे आणि आता शेवटचं काम म्हणजे दागिने लावायचं काम. तर बाप्पांच्या मूर्तीला जास्ती आकर्षक बनवण्यासाठी डायमंड हे चढवले जातात. ते काम आता नागेश मिस्त्री इथे आता करत आहेत.
तर सुहास, हे आता तुम्ही काय करतात, म्हणजे हे कशासाठी आहे? हे मूर्ती शायनिंग येण्यासाठी. शायनिंग येण्यासाठी. तर त्याच्यावरती काय मारलं जातं, म्हणजे मूर्तीवरती काय मारलं जातं? अब्रक म्हणून टोन. अब्रक म्हणून कलर असतो तो मारला जातो. तो म्हणजे मूर्तीला म्हणजे शाईन करतो. तर मित्रांनो, तुम्ही आता पाहता तिथे म्हणजे मूर्तीला शाईन करण्यासाठी अब्रक म्हणून कलरचा एक म्हणजे एक कलर येतो, तो त्या मूर्तीवरती मारला जातो. तर मित्रांनो, तुम्ही या साईडला पाहू शकता, तर शालू रंगवण्याचं काम म्हणजे कपडे रंगवण्याचं हे काम चालू आहे. तर मित्रांनो, तुम्ही आता पाहिला भाषण म्हणजे सगळेजण मिळून मिसळून जे गणपतीचं जे काम करतात त्याला तर म्हणतात कोकणातील खरा माणूस. तर हेच मी बघायला इथे आलेलो. फक्त आता राहिलं आहे म्हणजे ते मी तुम्हाला जे कम्प्लीट गणपती आहेत ते मी तुम्हाला आता दाखवतो थोड्याच वेळात. सो मित्रांनो, व्हिडिओ हा स्किप करू नका मित्रांनो, शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा आणि आवडल्यास नक्की हा व्हिडिओ तुम्ही शेअर करा. प्रत्येक तुमच्या मुंबईतील राहणारे असतील, जे वेंगुर्ल्यात राहतात, जे मुंबईमध्ये काम करतात, तर आपले जे चाकरमणी आहेत ज्यांना आता यावर्षी यायला भेटेल नाही भेटेल, कोणाला सुट्टी भेटली नसेल, तर ते म्हणजे सुट्टीसाठी आतुरत राहिलेले आहेत, म्हणजे त्यांना गणपती बघायचं आहे, गणपतीला यायचं आहे. त्या मित्रांना तुम्ही हा व्हिडिओ नक्की शेअर करा, म्हणजे तो व्हिडिओ बघून ते चाकरमणी धावून धावून आपल्या गावी येतील. तर चाकरमणांनो, लवकर लवकर या, बाप्पा तुमची वाट बघतोय. जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू, मंगलदार. आणि नीतू माझ्यासोबत आहे. नीतू हे चांगले कलाकार आहेत. त्यांच्याकडे चित्र वगैरे काढायचं असेल, स्केच वगैरे काढायचं असेल, ते पण मी आता तुम्हाला व्हिडिओच्या खाली म्हणजे तो कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, तो तुम्ही पाहू शकता. त्यांची काही जास्ती फी पण नाही आहे, ते कमी निमित्त तुम्हाला करून देतील. तर नीतू यांची कला पण एक नंबर आहे मित्रांनो. तर तुम्हाला म्हणजे तुमचा स्केच वगैरे म्हणजे कोण कोण आता स्टेटसवरती वगैरे लावत असतील, तर तो स्केच वगैरे तुम्हाला जर काढायचा असेल तर नीतू यांना तुम्ही कॉन्टॅक्ट करा मित्रांनो. तर मित्रांनो, आज मी हा व्हिडिओ इथे थांबवत आहे आणि त्यासोबत तुमचा निरोप पण घेत आहे. मित्रांनो, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास तर नक्की लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांना हा व्हिडिओ तुम्ही शेअर करा मित्रांनो. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. गणपती बाप्पा.